थांब. हॅट्स ऑफ आहे तुला. मानलं राव. कुणाला सुद्धा वाटलं नव्हतं की तू या सिच्युएशन मधनं बाहेर पडशील. तुला माहितीये तू कसे दिवस काढलेस, किती त्रास सहन केलायस, किती फसवला गेलास, ते पण जवळच्याच लोकांकडनं. पण तू बाहेर पडलास याच्यातनं. ही सिच्युएशन तू पार केलीस. लिटरली असे दिवस होते की तुला जीव द्यावा वाटत होता. खरं बोलतोय ना मी. स्वतःला संपवावं वाटलेलं, पण तू नाही संपलास, परिस्थितीला संपवलंस. खतरनाक आहेस तू. आता कुणाला प्रूव्ह करायची गरज नाही. तू ऑलरेडी जिंकलायस. आता जिंकतच राहायचंय पुढे सगळं. तुला कळलंय ना, तू एकटा पुरेस आहेस. बस आहे. जे कोणी चांगले असेल त्यांना सोबत घे आणि या पांचट लोकांना काही एक्सप्लेन करायला जाऊ नको. हा, आणि एक स्माइल कर. फार छान दिसते तुझ्या चेहऱ्यावरती. अरे कर की.